एक बार कांग्रेस की दारुण हार। इंडिया आघाडीचा बेड़ा कसा होणार पार? राहुल गांधी फेल, नीतीश कमान सांभाळणार? राजस्थान, छत्तीसगढ़ आणि मध्य प्रदेशात काँग्रेसचा दारुण पराभव झाला। 2024 लोकसभा निवडणुकीची सेमीफायनल म्हणून या चार राज्यातील विधानसभा निवडणुकांकडे पाहिलं गेलं। सेमीफायनल मध्ये माती खाल्ल्याने आता काँग्रेसचा राजकीय गेम झाल्याची चर्चा आहे। या पराभवानंतर काँग्रेसला पुन्हा एकदा विरोधकांच्या इंडिया आघाडीची आठवण झाली। 2024 लोकसभा निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी येत्या 6 डिसेंबरला नवी दिल्लीत इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांची बैठक बोलावण्यात आली आहे। काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी सगळ्यांना फोन करून बैठकीचं निमंत्रण दिलं आहे। संध्याकाळी 6 वाजता इंडिया आर्मीची बैठक आम्ही बोलवलेली खरगेंच्या घरी, त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टींचा अनुसूच करू। त्याच्यापेक्षा त्या राज्याच्या ज्यांच्या लोकांची फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन ही आम्हाला घ्यायची, ती आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि नंतर आमचा सामुदायिक व्ह्यू काय तो त्या ठिकाणी सांगू। विरोधकांनी सत्ताधारी भाजपच्या विरोधात इंडिया आघाडी स्थापन केल्यानंतरच्या या पहिल्याच निवडणुका होत्या। इंडिया आघाडी या निवडणुका एकत्रितपणे लढवेल अशी अपेक्षा होती, मात्र काँग्रेसनं मित्रपक्षांना विश्वासात न घेता राहुल गांधींच्या नेतृत्वात स्वबळावर शक्तीप्रदर्शन केलं। मध्य प्रदेशात इंडिया आघाडी म्हणून निवडणुका लढवण्याचा प्रस्ताव सपा नेते अखिलेश यादवांनी दिला, मात्र काँग्रेसनं हा प्रस्ताव धुडकावला, त्यामुळे अखिलेश यादव नाराज झाले। 6 डिसेंबरच्या बैठकीत मित्रपक्षांची नाराजी उघड होण्याची शक्यता आहे। या पराभवानं काँग्रेसला बॅकफूटवर जावं लागेल अशीही चर्चा आहे। तर ममता बॅनर्जी, नितीश कुमार, लालू प्रसाद यादव, अरविंद केजरीवाल, शरद पवार, उद्धव ठाकरे, अखिलेश यादव या नेत्यांची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे। त्यातच इंडिया आघाडीची कमान नितीश कुमारांकडे सोपवावी अशी मागणी जेडीयू नेते निखिल मंडल यांनी केली आहे। यातून एक धडा घ्यायला पाहिजे तो असा की इंडिया अलायन्स म्हणून निवडणुका आपण लढायला हव्यात। निवडणुका राज्याच्या असतील किंवा राष्ट्रीय स्तरावरच्या असतील, एक टीमवर्क होणं गरजेचं आहे। राज्यातल्या पक्षांना, प्रादेशिक पक्षांना डावलून राजकारण करता येणार नाही। 5 राज्यातील विधानसभा निवडणुकांचा कौल बाजून लागला असता तर इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याचा काँग्रेसचा दावा आणखी मजबूत झाला असता, मात्र फासे नेमके उलटे पडले। राहुल गांधी कार्ड पुन्हा एकदा फेल ठरलंय। आता या पराभवातून काँग्रेस शहाणी होणार का, इंडिया आघाडीचं नेतृत्व इतरांकडे सोपवणार का, हा कळीचा प्रश्न असणार आहे। इंडिया आघाडी यातून काय शिकते यावर लोकसभा 2024 भवितव्य अवलंबून असणार आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, जयपूर, राजस्थान। सह्याद्रीची उंची म्हणजे 24।